आज दिनांक 9/3/2020 रोजी भारत सरकार मान्यता प्राप्त भ्रष्टाचार विरोधी जन आक्रोश महाराष्ट्र राज्य या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष भाऊसाहेब कांबळे साहेब, संघटनेचे प्रदेशाध्यक्ष कैलास सातपुते सर, संघटना सेवा महिला अध्यक्ष रुक्मिणीताई गिरी, मराठवाडा कार्याध्यक्ष अमोल भैया सोळंके बीड, बीड जिल्हा अध्यक्ष भाऊसाहेब घोडके साहेब, बीड तालुका अध्यक्ष प्रकाश गाडे व बीड शहर सल्लागार किशोर कुलकर्णी व बीड मीडिया सेल अध्यक्ष महादेव चौरे यांच्या प्रमुख उपस्थितीत भ्रष्टाचार विरोधी जन आक्रोशच्या धारूर तालुका उपाध्यक्षपदी नानासाहेब सोळंके तर मोहखेड सर्कल अध्यक्षपदी अशोक सेंडगे तसेच माजलगाव महिला पदाधिकारी यांची निवड करण्यात आली। या प्रसंगी संघटनेच्या युवा अध्यक्ष कुसुमताई मुंडे, संघटनेचे उपजिल्हाध्यक्ष महेश लवारे धारूर, तालुका सचिव हनुमंत मुंडे बीड, जिल्हा संघटक अरुणाताई वाघमारे व माजलगाव तालुक्यातील सर्व पदाधिकारी उपस्थित होते। महिलासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते। टायगर न्यूज, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा।